स्किन एलर्जी झाली, वेदर इट इज फेस वेदर इट इज हँड लेग्स, रिझन्स काय स्किन एलर्जीचे आणि आपण कसं ह्यांना टॅकल करू शकतो? स्किन ॲलर्जीचे रिझन्स जे आहे ते आता मगाशीच सांगितल्याप्रमाणे कुठलीही गोष्ट ॲलर्जन असू शकते. हं, तर काही जणांना आता शेलफिश खाल्ल्यामुळे शरीरावरती हाईव्हज येतात, म्हणजे हं, त्याला अर्टिकेरिया म्हणतो किंवा आपण बोलीभाषेमध्ये पित्तगांधी म्हणतो. हं, डास चावल्याप्रमाणे अशा चकत्या-चकत्यासारखे किंवा असे ओरखडे हं, उठल्यासारखे अशा रॅशेस येतात. त्यानंतर उन्हाळ्यामध्ये येणारी मिलेरी रॅश म्हणजे घामोळे, हं. ते सुद्धा एक प्रकारची ॲलर्जीच आहे. एलर्जी. आणि त्याशिवाय काही वेळेला मोठे-मोठे पॅचेस येतात, म्हणजे त्याला एक्झिमा म्हणतो, इसब म्हणतो. हं, तर तो ॲलर्जिक डर्मटायटिसचा प्रकार आहे. मग ते प्लास्टिक वापरणे किंवा हं, कुठल्याही पॉलिमर्स म्हणजे जे काही प्लास्टिकचेच विविध प्रकार आपल्या खाण्यामध्ये वापरण्यामध्ये हं, येतात. त्याशिवाय काही धागे हं, म्हणजे जे सिंथेटिक धागे, सिंथेटिक कपडे जे असतात हं, त्याची ॲलर्जी येऊ शकते. विशेषतः काही ठराविक चप्पल्स हं, ज्याच्यामध्ये सिंथेटिक पदार्थही वापरले जातात त्याची ॲलर्जी येऊ शकते. आणि ही जे एक्झिमा जो आहे तो हात आणि पाय ह्याच्यावरती जास्त येतो. मग हं, ते कुठलं ॲलर्जन आहे हे शोधून काढणं फार गरजेचं आहे. आणि त्यालासुद्धा परिणामकारक असे उपाय हं, होमिओपॅथीमध्येच उपलब्ध आहेत, ज्यानं ती हं, ॲलर्जी पूर्णतः मुळासकट जाते. तुमचे हात आणि पाय अगदी पूर्ववत सुंदर हं. चांगले होऊ शकतात. ओके. मला एक विचारायचं आहे, की अ, जेव्हा कोणी पेशंट तुमच्याकडे येतो विथ स्पेशली लाइक लेट अस कन्सिडर स्किन एलर्जी, तेव्हा तुम्ही ट्रीटमेंट त्याच्याकडे कशी सुरुवात करता? हाऊ डू यू अप्रोच दॅट पर्सन? मला एक गोष्ट सांगायला आवडेल, की त्वचा हा मनाचा आरसा असं म्हटलं जातं, की मनामध्ये तुमच्या खूप काही प्रॉब्लेम्स असतील, चिंता असतील, हं, टेन्शन्स असतील हं, किंवा काही इमोशनल ट्रॉमा, हं, जेनेटिक ट्रॉमा असेल. जेनेटिक ट्रॉमा असं म्हणते, की कधी-कधी म्युटेशन्स होताना, तुमचा जन्म होताना किंवा तुमच्या ज्या हं, आई जीन्स आलेले असतात, ते काही वेळेला ट्विस्ट होतात हं. आणि त्यामुळे हे डिसीजेस तुम्हाला येऊ शकतात. ओके. मग त्याच्यामध्ये सोरियासिस आला, एक्झिमा आला. सोरियासिस तर हा असा आजार आहे, की ज्यानं तुमचं रोजचं जगणंच इतकं डिस्टर्ब होऊन जातं. आरशात पाहिल्यावरती स्किनवरती आलेले ते हं, जे स्केल्स असतात ते बघूनच भयावह वाटतं. हं, लहान-लहान मुलांना सुद्धा हे आजार होतात. तर आपलं मन स्वच्छ असणं हे फार गरजेचं आहे. हं, टेन्शन्स घेऊन जगणं हे तुम्हाला कशा पद्धतीनं वाईट होऊ शकतं, हं, तर ह्याचं हे उत्तम उदाहरण आहे, की कोणताही एक्झिमा जो हं, शरीरावरती येतो त्याची सुरुवात तुमच्या मनामध्ये सुरू झालेली असते. हं, आणि त्या मनाच्या कमकुवतपणानं असू देत किंवा शरीराच्या कमकुवतपणानं असू देत, हं. हे जेनेटिक चेंजेस होऊन तो आजार तुमच्यामध्ये दिसायला लागतो. म्हणजे करेक्ट. ती बाहेरची ॲलर्जी तुम्हाला अफेक्ट करण्यासाठी तुमचं मन कुठेतरी कमकुवत व्हायला पाहिजे. हं, तर ते कमकुवत झाल्यामुळं ती ॲलर्जी तुमच्यामध्ये उमटायला लागते. हं, तर ते समजून घेणं फार आवश्यक आहे. डॉक्टरनी पण ते समजून घेणं आवश्यक आहे, की या पेशंटना कुठं त्रास आहे एक्झॅक्टली. तो हं, मनामध्ये आहे का त्वचेमध्ये आहे का हं. त्वचा सोडून बाहेर आहे?